गंगाराम दोंदुलवाड यांना राज्यस्तरीय शिक्षकरत्न नागरी पुरस्काराने सन्मानित. संत ज्ञानेश्वर विद्यालय धुप्पा शंकरनगर येथील इंग्रजी विषयाचे शिक्षक गंगाराम मैसाजी दोंदुलवाड यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यस्तरीय शिक्षकरत्न नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी लातूरचे माजी महापौर दीपक जिसुळ, नांदेड जिल्हा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे, महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचे प्रदेश अध्यक्ष व्यंकटराव जाधव, विभागीय कोषाध्यक्ष व्यंकटराव वडजे, कार्याध्यक्ष नांदेड बालाजीराव शिरामे, मराठवाडा अध्यक्ष श्रीकृष्ण दिवे, कोषाध्यक्ष नांदेड नागेश सोनकावळे, जिल्हा अध्यक्ष बालाजी विद्यमवार उपस्थित होते. गंगाराम मैसाजी दोंदुलवाड हे मूळ देगलूर तालुक्यातील कुशावाडी गावचे रहिवासी आहेत. शिक्षणाबद्दल आस्था असलेल्या आईवडिलांच्या पोटी जन्मलेल्या गंगाराम दोंदुलवाड यांना प्रेरणा मिळाली ती मोठे बंधू रामचंद्र दोंदुलवाड यांच्याकडूनच. शिक्षण घेत असताना प्रति विद्यार्थी 5 रुपये फी घेत कुशावाडी गावात शिकवणी वर्ग घेऊ लागले. त्या काळात इंग्रजी विषयात पदवी घेतल्यामुळे संत ज्ञानेश्वर विद्यालय धुप्पा शंकरनगर येथे इंग्रजी विषयाचे कायमस्वरूपी शिक्षक झाले. गेले 31 वर्षापासून अध्ययन आणि अध्यापनाचं कार्य मोठ्या नेटाने करीत आहेत. एक आदर्श शिक्षक, विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. अवघड वाटणारे इंग्रजी विषयाचे ज्ञान अगदी सहजरित्या विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्याचे अजब कौशल्य त्यांच्याकडे आहे. त्यांच्या कार्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यस्तरीय शिक्षकरत्न नागरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. दोंदुलवाड यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. मिलिंद वाघमारेसह मी तेजस्विनी गायकवाड, माइंड लाईट मीडिया.